तीन चार पाँच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा कांड्या येतात. सरासरी एक पाऊण फुटाची कांडी धरली तरी 14 फूट अंतर व्हायला काय अडचण नाही. मंडळी नमस्कार, मी आज पंढरपूर तालुक्यातील वाखरी या गावामध्ये आहे. सध्या मुरघास बनवण्यामध्ये मका पिकाचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आणि मकेपासून बनवलेला मुरघास ही क्वालिटीला आणि चवीला एक नंबर असतं असं शेतकरी त्या ठिकाणी म्हणतात. त्यामुळे मका पिकाला वैरणीच्या मकेला चांगलं डिमांड सध्या आहे. उच्चांकी दर क्वचित एखाद्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळतो. हा दर मिळवण्याची किमया दाजी चव्हाण यांनी केली आहे. आपण हा मकेचा प्लॉट जर बघितला 12 फुटाच्या पुढे 14 ते 15 फुटाच्या आसपास उंची या मकेची आहे आणि सगळी मका दाजी चव्हाण यांनी आता वैरणीसाठी मुरघासाठी त्या ठिकाणी विकली आहे. ह्या मकेला अजून काही दिवस टाईम आहे पण तरी पुढे काही दिवस न वाट बघता त्या ठिकाणी आणि बियाणे करून मका विकण्यापेक्षा वैरणीसाठी मका विकून दाजी चव्हाण यांनी या 1 एकरच्या मका प्लॉटमधून चांगलं उत्पन्न घेतलं आहे. वैरणीसाठी मका दिल्यानंतर कसा फायदा झाला आणि थोडे दिवस थांबले असते बियाणं करून विकले असते तर काय फायदा नेमका झाला असता ही सगळी माहिती आपण दाजी चव्हाण यांच्याकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार. नमस्कार. किती एकर आहे सगळं? हे टोटल क्षेत्र आहे 1 एकर आहे. साधारण 10 नोव्हेंबरला गंगा कावेरी गोल्ड 30-59 ह्या वाणाची ही मका असून एकरी साधारण 2 पिशव्या गेलेल्या आहेत. 2 पिशव्या पेरणी यंत्रानं मशीननं पेरलेली आहे. लोक धाब्यावर टाकतात? धाब्यावर टाकतात पण धाब्यावर कसं आहे अंतर कमी जास्त होते आणि मशीन मुळं ते अंतर बरोबर येत आहे ना. 2 दोरीतलं 2 लाईनीतलं आणि सारे वगैरे व्यवस्थित सुटते त्यामुळं मशीननं केलेली आहे. सगळं बी उगवलं का पण? हो उगवलं. होय 100% जर्मिनेशन झालेलं आहे आणि कालच्या 10 तारखेला 3 महिने पूर्ण झालेले आहेत मक्याला. मका लावल्यानंतर मग त्याला खत पाणी व्यवस्थापन कसं? ह्याला 2 डोस दिलेले आहेत मक्याला, युरिया सुपर गोळी पोटॅश वगैरे असं 1-1 महिन्याच्या अंतरानं 2 डोस झालेले आहेत. आणि लष्करी आळीसाठी वगैरे? लष्करी आळीसाठी 2 फवारणी झालेले आहेत. कुठल्या कुठल्या? त्याला 1 डेलिगेटची फवारणी घेतली आणि त्याच्यानंतर दुसरी प्रोक्लेम आणि नॉन वगैरे मारलेलं आहे आणि अगोदर तणनाशक वगैरे मारलेले आहे. साधारण हा 3 फवारण्या झालेल्या आहेत आणि 2 रासायनिक खताचे डोस झालेले आहेत. खर्च किती झाला? साधारण खर्च मला हा 15,000 झालेला आहे टोटल 1 एकराला. आता तुम्ही वैरींसाठी दिली की? हा कसं झालं 3 महिन्यामध्ये जात आहे त्यामुळे पुढे 2 महिन्याची वाट बघण्यापेक्षा 3 महिन्यात गेल्यानंतर पुढचं काहीतरी पीक करायला मला उपयोग होतोय आणि 2 महिने वाचतात आणि शिवाय उच्चांकी रेट मिळाला 2200 रुपये गुंठ्याप्रमाणे दिल्यामुळं 3 महिन्यात मला साधारण 90,000 उत्पादन मिळालं आहे. अजून 2 महिन्यानंतर मला परत दुसरं पीक करता येतं ना ह्याच्यामध्ये त्यामुळं मी 3 महिन्यातच दिलेली आहे. 1 एकर किती उत्पन्न मिळालं तुम्हाला? साधारण 90,000 रुपये मिळाले आहे. आणि बियाणे करून विकले असते तर? बियाणे करून विकले असते तर मला चालू बाजार प्रवाहानं 2200-2300 रुपये म्हणलं तर ह्याच्यामध्ये साधारण 30-35 क्विंटल मका निघली असती पण 2 महिने एक्स्ट्रा जाऊन त्याला उत्पन्न झालं असतं. 2 महिने पुढं अजून जास्त दिवस वाट पाहावी लागली असती शिवाय त्याला करायचा खर्च वाळवणे परत सुकवणे बॅगा भरणे परत ते तिथं मार्केटला नेणे ह्याचा मेंटेनन्स खर्च कमी होतोय आणि कष्ट कमी होत आहे ना. त्यामुळे देऊन टाकलेले आता तुमच्याकडे आपण मगाशी बघितलं लोक तुला मला चढावड लागली. हो चढावडला 2500 रुपये गुंठ्यानं मागत होती परत घेतल्यानंतर पण कसं एकदा दिल्यानंतर परत देता येत नाही ना. 2200 रुपये प्रमाणे गुंठ्याप्रमाणे सर्व देऊन टाकलेले 1 एकरच्या. हाईट पण भरपूर वाढली. हो ह्याला रासायनिक खताचे 2 डोस झालेले आहेत आणि शिवाय शेणखत पूर्वी जगा असल्यामुळं ह्याची वाढ चांगली झालेली आहे. त्यामुळे ह्याला पूर्वी आलं पीक होतं ते आल्यासाठी ह्याला 10 टेलर शेणखत टाकलेलं आहे 10 डंपिंग त्याचा मान पडला त्याचा मान आता ह्याला चालू झालेला आहे. आता ही मधलं तुमचं ही पण काय कांडी जी आहे? हो कांडी इथभर कांडी साधारण बघा मी मगा मोजले होते 14-15 कांड्या आहेत त्या 15-16 पर्यंत काय काय कांड्या आहेत साधारण तरी 1 फुटाची कांडी धरली तरी 13-14 फूट हाईट आरामशीर होती. उंची पण भरपूर वाढलेली आहे आणि कणसे बी चांगले कणसे पण चांगले आहे दाणे पण चांगले. हो दाणे पण चांगले बोलले. अजून ह्याला टायमिंग आहे अजून हे आता ही ह्याला दाणे यायला लागलेले आहेत अजून 1 महिन्याने ह्याचं कणीस वगैरे चांगलं जाड होणार आहे.
पण ही मागणी जास्त असल्यामुळे ही गुंठ्यावर या स्टेजला तुम्हाला 2200 रुपये 3 महिने झालेत कालच्या 10 तारखेला. ते 3 महिन्यातच ही संपली संपत आलेली संपत आली. मका लावताना काय शेतकऱ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे? मका लावताना कसं आहे आता हल्ली ह्या 3 ते 4 वर्षामध्ये मकावर लष्करी आळीचा जास्त प्रादुर्भाव व्हायला लागलेला आहे. त्यामुळं कमीत कमी ह्याला 3 तर फवारण्या कराव्या लागतील आणि व्यवस्थित ह्याचं संगोपन खताचा डोस वगैरे दिलं तर मका ही कमी कालावधीत जास्त उत्पादन पीक आहे. मध्ये मकेचा वापर होतोय म्हणून मकेला दर मिळायला लागलाय का? काय झालंय दुधाला दर जास्त असल्यामुळं आता गाईच्या दुधाला दर 40-42 रुपये दर आहे. त्यामुळं लोक मकेकडे जास्त वळलेले आहेत. मार्केटपेक्षा जनावरांच्या चाऱ्यासाठी जास्त वापर व्हायला लागलेला आहे. त्यामुळे मागणी रेट मार्केटला मका जास्त कमी प्रमाणात आहे पूर्ण. कारण 2000-2500-1800-1700 रुपये गुंठ्याने चालल्यामुळं लोक 2 महिने एक्स्ट्रा थांबण्यापेक्षा बाजाराच्या दराची गॅरंटी नाही अजून. त्यामुळं चालू बाजारभावाप्रमाणेच ह्याला दर मिळतोय ना. त्यामुळे ह्याच्याकडे जास्त लोक चाऱ्याकडे जास्त वळले आणि दुधाला दर पण जास्त आहे ना. त्यामुळे रेट चांगला असल्यामुळं मका लोक बरेच ऊसापेक्षा मका जास्त परवडायला आली. तुम्ही आता मगाशी म्हणला शेणखताचा वापर चांगला केला, मग शेणखताचा वापरचा फायदा जाणवला होता? हो, आता ह्या पिकाला जाणवला आहे ना. ह्याला काय युरिया आणि सुपर गोळी आणि पोटॅश 3-3 बॅगाचे 2 डोस 6-5 डोस दिलेला आहे. पण पूर्वीचं शेणखत टाकल्यामुळे ह्याचं जास्त व्हायला लागलेलं आहे ना. शेणखताचा मान आत्ता खरं पडायला आहे ह्याला. कुठलंही पीक घेताना अगोदर शेणखत गरजेचं आहे. कुठलंही पीक घ्या शेणखत महत्वाचं आहे. अगोदर चांगलं पीक येण्यासाठी शेणखताचीच गरज आहे. आता याच्या लावण्याच्या पद्धती अनेक आहे. तुम्ही म्हणला तसं दाम्यात टाकणे, शरीला टोचणे, शरीला टोचणे, मग कुठली पद्धत चांगली वाटते तुम्हाला? कसं आहे आता कसं आहे ते मजुराच्या हातून जर हलगर्जीपणा झाला दाम्यावर टाकताना आपण म्हणतो 1 फुटावर टाका. पण मजुराने 2 फुटावर टाकलं तर आपलाच तोटा आहे. आणि शरीला लावली तर कसं आहे जरा थोडं निसर्गाचं वातावरण बदललं म्हणजे वारा वादळ सुटलं तर ती पडते. कारण मुळीला आधार राहत नाही ना सरीला. आणि मशीन टाकल्यामुळं ती खाली एक जवळजवळ 1/4 फुटभर जमिनीच्या खाली जाते. त्याच्या मुळ्याखाली चांगलं डेव्हलप होते. त्याला वर्ण मातीची भर पडते. त्यामुळे ही यंत्रानं आणि मोजून मापून बरोबर अंतरावरती एवढंच पडते. व्यवस्थित मापानं पडल्यामुळं उत्पादन वाढतंय. एकरी एक उत्पादन पण वाढतंय ना. मधलं अंतरही चांगलं चांगलं राहतंय. आणि परत सारे वगैरे वाढायचा त्याचा त्रास राहत नाही. ती मशीन ऑटोमॅटिक सारे वगैरे सुटते. त्यामुळे यंत्राकडून चांगलं आहे. दाम्यात टाकताना व्यवस्थित अंतरण पडत नाही. पडत नाही. मजुराकडून कमी जास्त अंतर होत आहे. त्यामुळं यंत्राने टाकलेली चांगली आहे. मशीन टाकताना बी जास्त लागतं कसं म्हणजे? साधारणपणे 1 एकराला 2 पिशव्या लागतात. 4 किलोची 8 किलो बियाणं लागतंय. मजुराकडून बी तेवढंच जातंय. ती कसं आहे एखाद्या ठिकाणी दाट टाकायचं जर दाट टाकणार कमी जास्त झालं तर ती त्यांच्या जी काय पडलेलं आहे ती त्यांच्या मर्जीनेच पडणार. मशीन कसं आहे तिथं काय कोणाला सांगावं लागत नाही. मोजून मापून तेवढ्या अंतरावरच ती बियाणं पडते. याच्या अगोदर तुम्ही मका करायची आणि आता त्यावेळेची मका आणि ही मका व्हरायटीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? व्हरायटीमध्ये चांगले आहे ही गंगा कावेरी गोल्ड 30-59 चांगले आहे. ह्याच्यासारखी दुसरे वाहनाची उंची वाढत नाही आणि कसं आहे व्यवस्थित संगोपन केल्यामुळं त्याचं वेळच्या वेळेला डोस दिल्यामुळं फवारणी केल्यामुळं ह्याचं चांगलं रिझल्ट मिळालेला आहे सध्याच्या काळात. उंची पण भरपूर वाढलेली. ताट पण जाड पडले ना? ताट पण जाड पडलेला आहे चांगलं. साधारण 13-14 फूट उंचीला पडले. अजून ह्याचं 2 महिने टायमिंग आहे. ह्याची जाडी वाढणार आहे. अजून कनीस मोठं होणार आहे. ह्याचं वळी वगैरे म्हणजे दाणे वगैरे यायचे आहेत अजून. त्यामुळं तरी त्या मानाने चांगलं आहे 3 महिन्यात. म्हणजे वैरणीला बी देऊन परवडतं ना अशी पण केली? मका करण्यापेक्षा वैरणीला देऊन परवडते. कारण आज मार्केटला आहे 2500 रुपये क्विंटल. त्याला क्विंटलला 100-150 रुपये मळणी यंत्राचा खर्च आहे. परत लेबर तोडणे, परत मोडणे, परत करणे ह्याच्यापेक्षा अगोदरच 2 महिने तुम्हाला रेट मिळाल्यानंतर 2 महिने पुढचे वाचतात. पाण्याचं बी बचत होती आणि शिवाय ज्यादा दर मिळतोय ना. करणे मळणी यंत्राचा ही खर्च वाचतोय ना आपला. त्यामुळे ही वरणीला परवडते. तुम्हाला तर मका पिकातला अनुभव आहे. इतर शेतकरी जे मका पीक करतात तर त्यांना उत्पन्न तुमच्यासारखं मिळत नाही. शेतकऱ्यांना काय सांगाल? कसं आहे उत्पादन प्रत्येकाला मिळतंय. पण ज्याच्या त्याच्या कशा पद्धतीने करते त्याच्यावर अवलंबून राहते. त्याला मकाला उत्पादनाला घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी 3 डोस पाहिजेत. रासायनिक खताचे प्रत्येक महिन्याला 1-3 महिन्यापर्यंत 3 डोस पाहिजेत. आणि पुढचे 2 महिन्यात कारण त्याला कसं आहे आता रासायनिक खतं असलं तर 10-26-18-40 पोटॅश परत
तुमचं झिंक वगैरे मक्याला जास्त सगळ्या अन्नद्रव्यामध्ये झिंकची जास्त गरज असते मक्याला, हे सगळे व्यवस्थित रासायनिक खताचा डोस दिलं वेळच्या वेळेला टायमिंगला पाणी दिलं आणि आळीचं आळीवर व्यवस्थित कंट्रोल केलं, विक्रमी 40 क्विंटल पर्यंत एक एकरामध्ये उत्पादन निघू शकतं. आम्ही पूर्वी काढलेलं आहे 40-45 क्विंटलचा, जास्त काही जास्त विशेष करावं लागत नाही. आणि कसं आहे कमी कालावधीमध्ये जास्त पैसे करून देणार म्हणलं तर 5 महिन्यात तुम्हाला 40 क्विंटल उत्पादन निघालं, 2200-2300 रुपये जर क्विंटल जर मिळाला तर 1 लाख रुपये उत्पन्न होते. खर्च वजा 20-25 हजार रुपये सोडला तर 70-80 हजार रुपये तुम्हाला 5 महिन्यात मिळते. वैरण पण राहते तुम्हाला जनावरांच्या चाऱ्यासाठी. त्यामुळं मका हे व्यवस्थित संगोपन केलं, व्यवस्थित टायमिंगला बैलं तर काहीच अडचण नाही करायला. तुम्ही आता ही वैरणला विकला? वैरणला विकलेली आहे. चांगले पैसे आले? हो चांगले पैसे आले. 3 महिन्यामध्ये समाधानी आहात? हो आरामशीर. 15 हजारामध्ये 90 हजार रुपये मिळाल्यानंतर समाधानी असणं आहेच मी. हो तर मंडळी आपण पाहिलं असेल 15 हजार खर्च करून 90 हजार रुपये उत्पन्न घेणारे हे दाजी चव्हाण तरुण शेतकरी, यांच्याकडे पूर्वीपासून मका पीक करतात पण यांनी ह्यावेळेस मका पीक करण्याची पद्धत बदलली. पारंपरिक पद्धतीने मका न लावता मशीनचा आधार घेतला आणि मशीनच्या सहाय्याने मका लावली. गंगा कावेरीचं हे वाहन आहे, आपण बघू शकता प्लॉट की अतिशय उंच प्लॉट मका ह्या ठिकाणी गेली. 13 फुटाच्याही पुढे 14-15 फूट उंचीची ही मका आहे, त्यामुळे ह्या मकेला वैरणीसाठी भरपूर मागणी. त्याच्याकडे त्या ठिकाणी 2500 पर्यंत मागणारे शेतकरी, पण त्यांनी आता मका देऊन टाकली आहे. चढाओढ लागली होती कारण मुरघासाठी ही मका सध्या 1 नंबर या परिसरात ठरलेली आहे. मका पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना दाजी चव्हाण यांनी सांगितलं, मका पीक करताना रासायनिक खतांचं नियोजन, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर त्या ठिकाणी मका पीक चांगलं भरघोस उत्पन्न तुम्हाला देऊ शकते आणि अवघ्या काही महिन्यामध्ये भरपूर पैसा शेतकरी या मका पिकातून कमवू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.